कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. विश्व हिंदू परिषद बजरंग दल सावंतवाडी शिवप्रेमी गोरक्षक सिंधुदुर्गच्या वतीनं शिवजन्मोत्सवाचं आयोजन सावंतवाडी इथं करण्यात आलंय. या निमित्तानं सायंकाळी कोकण कॉलनी ते गांधी चौक अशी भव्य मोटरसायकल रॅली आयोजित करण्यात आली आहे. गांधी चौक इथं बजरंग दल क्षेत्र संयोजक विवेक कुलकर्णी, हिंदुत्ववादी नेते पालकमंत्री नितेश राणे, प्रखर हिंदुत्ववादी विक्रम पावसकर यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवजयंती उत्सव साजरा होणार आहे. यावेळी प्रमुख अतिथी आपली मनोगत व्यक्त करणार आहे. त्यानंतर रात्री पारंपरिक नृत्य स्पर्धा होणार आहेत. मोटरसायकल रॅलीमध्ये आकर्षक वेशभूषा करणाऱ्याला विशेष पारितोषिक देण्यात येणार आहे. यावेळी उपस्थित राहण्याचं आवाहन करण्यात आलंय. स्वराज्य संघटना सावंतवाडीच्या वतीनं सकाळच्या सत्रात शहरात शिवस्वराज्य यात्रेचं आयोजन करण्यात आलंय. हिंदुस्थानचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षीप्रमाणे यंदाही या भव्य दिव्य रॅलीचं आयोजन करण्यात आलंय. सकाळी 10 वाजता या रॅलीचं आयोजन करण्यात आलंय. ऐतिहासिक राजवाडा येथून या रॅलीला प्रारंभ होणार आहे. शहरातून ही रॅली मार्गस्थ होणार आहे. या रॅलीत विविध ऐतिहासिक देखावे, चित्ररथांसह खास आकर्षण असणार आहे. भगवे झेंडे, भगवे फेटे आणि बाईक रॅली ही खास आकर्षण असणार आहे. या रॅलीत शिवभक्तांनी मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन स्वराज्य संघटना सावंतवाडीच्या वतीनं करण्यात आलंय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.